ऍक्च्युली जे बांगलादेशमध्ये चाललंय जे मंदिरं उद्ध्वस्त वगैरे केली जात आहेत त्याच्यापासून आम्ही बांगलादेश इंटरिम गव्हर्नमेंटला त्याची पाचारण करतो की त्यांनी मायनॉरिटीजना कोणालाही कुठल्याही व्यक्तीला कुठेही देश काल पात्र त्याला आपली जे श्रद्धा आहे त्याच्यानुसार कार्य करण्याची संधी दिली पाहिजे आणि कोणाचीही प्रताडणा धार्मिक तत्वांवरती न होता सगळ्यांवरती समान मानवाधिकार कायदा लागू केला पाहिजे हीच आमची पाचारण आहे आणि याच्यासाठी आम्ही एकत्रित जमलेलो आहोत. आयज अख्ख्या जगभराक खबर आसा जे कितें हिंदू वांगडा घडटा बांगलादेशान जो ज्या प्रकारची हिंसा त्यांच्यावर जाता ज्या प्रकारे त्यांची कतले आम केली जाता कुळा जळली जाता घरां फोडली जाता बायलांक भर रस्त्यार धरून मारली जाता बलात्कार जाता आवयच्या फुड्यान चोराचे बलात्कार जाता बापाय फुड्यान बायलेचो बलात्कार जाता अशा प्रकारे विविध घटना थंय घडीत आसा इतक्या घटना घडीत असताना सुद्धा मानव अधिकार आपल्या तोंड झापून उभी आहा ह्या हिंसा मानव अधिकार ना काय असं प्रश्न येता का हे मानव अधिकारचे संघटन जे आसा ते संघटन मानव चलयता का दानव चलयता हो आज आमकां प्रश्न पडला कित्याक एक सेलेक्टिव्ह आउटरीच करून उदाहरण घेवपाक गेले जाल्यार जेन्ना हमासाचेर युद्ध जालें तेन्ना ऑल आयज ऑन रफा म्हणून जे तेंच्यांनी जे ट्रेंड स्टार्ट केलो तो आज हिंदू खातीर ऑल आयज ऑन हिंदू कित्याक जायना आज जे बॉलिवूड सेलिब्रिटीज जे ऑल आयज ऑन रफा म्हणून जे आड्डाताले जे आक्रोश करताले ते आयज हिंदूचेर जो अत्याचार जाता जो नरसंहार जाता हिंदूचो तेजेर कित्याक लागून उलयना आयज हो प्रश्न आसा हिंदूच्या लायफ इतक्या सवाय जाला का हिंदू लायफ डजंट मॅटर काय असो प्रश्न आमकां पडला आमी आयज 2500 किलोमीटर लांब आसा बांगलादेशा पासून पूण तेजी वेदना आमकां जाणवता म्हणून आयज आमी हांगा उबे रावल्या आमकां हिंदू मायनॉरिटी जे आहा थंय तेंचें रक्षण जावचें आमच्या सरकारान कितें तरी उपाय योजना करची अशें म्हाका दिसचें पडटा म्हणून आमी मोहम्मद युनुसान की हिंदूज आर सेफ इन बांगलादेश म्हणून अशा प्रकारचे वक्तव्य म्हणजे हिंदू धर्माचेर त्यांनी केलेलो व्हडलो आघात कित्याक ज्या पद्दतीने व्हिडिओ व्हायरल जाले आणि ज्या पद्दतीने बलात्कार हत्या करून पुरुष मंडळींनी त्यांच्यानी जे लमकयला चार चौकार त्या पुलाच्या सकयल घरांनी ल्हान ल्हान 3-3, 4-4 वर्सां भुरग्याक फांस दिवन तांकां लमकयला पळय न्ही अशा प्रकारचे मानव घणीत कृत्य तेन्ना आनी आमी पळयले ना आमी हेज्या पयलीं आयकताले पण आयज सबंद देश सबंद जग पळयता की हिंदूचे कशा प्रकारे अत्याचार बांगलादेशाक जाता त्या खातीर आमी आयज हांगसर त्या हिंदूच्या समर्थनाक त्यांच्या रक्षणा खातीर सरकारान आणि तशेंच अन्य देशाच्या संस्थेनी तेंचेर विचार करचो आणि एक योग्य ते पावल उचलून त्यांचे रक्षण करचे त्या खातीर आमी हांगा उपस्थित आहात. क्रूर आहे इव्हन आम्ही असा व्यवहार आम्ही जनावरांबरोबर पण करत नाही. हा कुठचा धर्म जो माणसाला अशा क्रूर पद्धतीने मारतो आणि हे सर्व अल्पसंख्य म्हणून तिथं स्थापित झालेले लोक त्यांच्यावर एवढा अमानवीय आणि क्रूरतापूर्वक जो व्यवहार चाललाय तो थांबलाच पाहिजे. यासाठी आम्ही इथं सर्व जमलो आहोत. मी सरकार व अन्य माध्यमांना पण विनंती करतो, आग्रहाची विनंती करतो की सर्वांनी मिळून या अत्याचाराविरुद्ध ठोस आवाज उठवायचा आहे. मानवाधिकार जे सर्वकडे पसरतात, आतंकवादीच्या रक्षणाकरता एका पावलावर उभे असतात, ते कुठे आहे या मायनॉरिटीसाठी? सर्व मायनॉरिटी कोणीच सुरक्षित नाही. हिंदू म्हणजे तिथं मेलाच असं समजलं पाहिजे. या मानवाधिकारांना मी आवाहन करतो की जागे व्हा आणि हिंदूचे रक्षण करा. भारत सरकार समस्त आमचे राज्य सरकार तयार आहे. आपण योग्य ते मार्गदर्शन करा आणि आताच्या आता जो इथेवर अत्याचार झाला, क्रूरतेचा बर्बरतापूर्वक अत्याचार झालेला आहे तो थांबावा ही विनंती मी आज माध्यमातून करत आहे. हरे कृष्ण. आम्ही आज मानवाधिकार दिवस त्या निमित्त असे प्रोटेस्ट चालूच आहे. पण आज संध्याकाळी 3:30 वाजता आझाद मैदान पणजी इथं एक भव्य मोठी प्रोटेस्ट रॅली आम्ही करणार आहोत. समस्त हिंदू प्रेमी समस्त हिंदू संघटना तिथं जमा होणार आहे. हे जे बांगलादेशमध्ये जे अत्याचार चालले आहे, क्रूरतेपूर्वक बर्बरतापूर्वक अत्याचार चालले आहे, त्याचा निषेध करण्यासाठी मी सर्व हिंदूंना सर्व हिंदू संघटनेला आवाहन करतो की आज 3:30 वाजता आझाद मैदान पणजी इथं जमा होण्याची मी सर्वांना विनंती करतो, आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.